या ऐतिहासिक दिसाळ्यात स्वातंत्र्य लढ्याची यादी ते वेळार घडिल्ल्यो महत्वाच्यो घडामोडी, पहिल्या झेंडा वंदनाची बातमी आणि त्या काळातल्या जायरातींची खासा झलक पळोवपाक मेळ्ळी। हे खासा प्रदर्शन पळोवपाक लोक, पालक, विद्यार्थी तसेच माजी विद्यार्थ्यांनी गर्दी केली। वट्ट 19 वर्सां पयलींच्या दिसाळ्याच्या माध्यमांतल्यान विद्यार्थ्यांक स्वातंत्र्य काळाचो इतिहास प्रत्यक्ष जाणून घेवपाची संद मेळ्ळी। इतिहास फक्त वाचपाक भितर तो अणभवपाची विद्यार्थ्यांक संद मेळ्ळ्या अशें शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक विनोद होबळे सांगतात। आज या कार्यक्रमाचं उद्दिष्ट हे द हिंदू हा न्यूजपेपर 15 ऑगस्ट 1947 साली ज्याचं एडिशन झालं तो दुर्मिळ पेपर आमच्या शाळेमध्ये आपल्याला मिळाला। द हिंदू या पेपरमध्ये सरदार वल्लभभाई पटेल, महात्मा गांधी, राजगोपालचारी, पंडित जवाहरलाल नेहरू यांची राष्ट्राला संदेश, त्यांनी दिलेला राष्ट्राला संदेश याच्यावरती नमूद आहे। समृद्ध भारत, अखंड भारत याची ज्योत जी स्वतंत्र सैनिकांनी त्यावेळेस पेटवली, त्या ज्योतच्या संदर्भात हा एडिशन आपल्याला ऐतिहासिक नमुन्यांची आठवण करून देतो। इथं आपल्याला पेपरमध्ये दिसतं की स्वतंत्र सैनिकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता जो अथांग सागर उफाळलेला, छातीवरती गोळ्या घेऊन जे मिळवणारं स्वातंत्र्य, हे राष्ट्राला अर्पण केलेली अमोघ एक संधी, ज्या वीरांनी, ज्या स्वतंत्र सैनिकांनी आपले बलिदान देऊन हे जे स्वातंत्र्य मिळवलं, तो मानाचा एक तुरा सबंध एडिशन मध्ये आपल्याला बघायला मिळतो। स्टुडंटा खातीर सिद्धार्थ कांबळी।